पवना नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे पिंपळे सौदागर रहाटणी परिसरातील पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी उन्नती सोशल फाउंडेशन पुढे सरसावले। सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलेल्या नागरिकांना ब्लँकेट, बिस्किटे आणि साड्यांचे वाटप करण्यात आले। यावेळी नगरसेविका तथा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदाताई संजय भिसे, संस्थापक संजय तात्याबा भिसे आणि फाउंडेशनच्या सदस्यांनी नागरिकांची विचारपूस करत धीर दिला। संकटाच्या काळात नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा संदेश देत प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहनही करण्यात आले।